नेमजसीने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला। नेमजसीने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला। मी शैला वैजनाथ दामले, सावरकरांनी जिथे इथे राहत होते 6 महिने त्या घरात आज आम्ही 4थी पिढी वास्तव्य करून आहोत। तर ते इथं कसे आले तर रत्नागिरीतून सुटून आल्यानंतर त्यांच्यावर 3 बंधनं होती की जिल्हा सोडून जायचं नाही, राजकारणात भाग घ्यायचा नाही आणि काही लिखाण करायचं नाही। आणि त्यामुळं आमचे आजे सासरे त्यांना रत्नागिरीत प्लेगची साथ असल्यामुळं इथं घेऊन आले। इथे हे आमचं पूर्वीचं भाताचं कोठार, अजून आम्ही त्याला कोठारच म्हणतो, पण आता जरा नवीन नूतनीकरण थोडंफार झालेलं आहे। तर अशा 3 त्यांच्यावर बंधनं असल्यामुळे त्यांनी रोज सकाळी ते फिरायला जात असताना अस्पृश्योद्धाराचं काम त्यांनी आपल्या हाती घेतलं आणि मारुतीच्या देवळात पहिला अस्पृश्योद्धाराची सरमिसळ दिंडी त्यांनी काढली आणि तुम्ही आम्ही सकल हिंदू बंधू बंधू हे गाणं पहिल्यांदा त्यांनी इथं रचलं। इथे आमच्या घरात अस्पृश्य बायका आणि स्पृश्य बायका असं हळदी कुंकू झालं आणि 6 महिन्याच्या वास्तव काळात ते त्यांनी अस्पृश्योद्धाराचं तर काम केलंच, पण घरातल्या सुद्धा बायकांना आपली गाडी सांगितली, काय घरात काही मदत करायची असली तरी ते पाणी बिणी भरायला सुद्धा एखाद्या वेळेला कळशी घेऊन यायचे, असे राहायचे इथे, पण सगळं वास्तव्य आमच्या घरातच त्यांचं होतं। तव अधिक शक्त उद्धरणी येईन त्वरे कथुनी सोडिले तिजला सागरा प्राण तळमळला सागरा। आणि ही सावरकरांची पुण्यभूमीची खोली बघण्यासाठी अनेक लोक येतात, शाळेतले विद्यार्थी येतात, ग्रामस्थ येतात, देश विदेशातून पण लोक येतात आणि इथे सावरकर भक्त किंवा सावरकरांचा वाङ्मयाचा अभ्यास करणारे जे लोक होते ते सगळे इथे यावेळी भेट देऊन गेलेले आहेत। आणि मी आमची मुलं आणि आमच्या घरची सगळीच माणसं आम्ही येणाऱ्या जाणाऱ्यांचं स्वागत करतो, त्यांना हे देतो, आदरातिथ्य करतो। आणि आमच्या सासऱ्याने एक पुस्तक लिहिलेलं आहे सावरकर स्मृती, ते आम्ही काही लोकांना भेट म्हणून पण देतो। सावरकरांना इथं येण्याचं कारण म्हणजे आमचे आजे सासरे विष्णुपंत काशीनाथ दामले हे त्यांना तिथं भेटायला गेले। ते सावरकरवादी पण होते आणि थोडेसे टिळक भक्त पण होते, त्यामुळे ते इकडे त्यांना घेऊन आले आणि इथं त्यांना कोठारात राहायची व्यवस्था करून दिली। त्या घटनेला 27 नोव्हेंबर 24ला आज आता 2024 साली 100 वर्ष पूर्ण होत आहेत। त्या पुण्य घटनेची आठवण, त्याचं स्मरण म्हणून आम्ही आजचा हे मुलाखतीचा कार्यक्रम सादर केलेला आहे। कथिल हे अगस्तीस आता रे जो आचमनी एक क्षणी तुझ प्याला सागरा प्राण तळमळला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।